पेडण्यातल्या किरणपाणी पालयेच्या सरकारी प्राथमिक विद्यालयात जन्माष्टमी निमतान दहीहंडीचो कार्यक्रम प्राथमिक विद्यालयातल्या विद्यार्थ्यांनी मनयलो। सकाळीच शाळेतले सगळे विद्यार्थी कन्हैया जावन विद्यालयात आयले। विद्यार्थ्यांनी दहीहंडीचो कार्यक्रम व्हडा उमेदीन मनयलो। पळयात दहीहंडीची कांय चलचित्रां। आज आमच्या शाळेत आम्ही गोकुळाष्टमीचा कार्यक्रम सादर केला। ह्याच्यात मुलांनी नृत्य सादर केले। त्याच्यात मुलगे होते त्यांनी कृष्णाचा पेहराव धारण केला होता, तर मुलींनी राधा आणि गोपिका झाल्या होत्या। बाहेर आम्ही दहीहंडीचा कार्यक्रम ठेवला। त्याच्यात मुलांनी सुंदरसे फुगडी घालत दहीहंडी फोडली आणि मजेत पालकांच्या सहकार्याने हा कार्यक्रम आमच्या शाळेत आम्ही पार पाडला। धन्यवाद।